अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. वारकऱ्यांची काळजी घेणारं हे शिंदे फडणवीसांचं सरकार आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या कृपेनं सावंतवाडीतील मल्टीस्पेशालिटीचा प्रश्न सुटलाय. सगळी कामं होण्यास सुरुवात झाली आहे. कबुलातदार गावकर प्रश्न सुद्धा पुढील आठवड्यात सुटेल असा विश्वास शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. कोकणातील प्रति पंढरपूर सावंतवाडीच्या विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट देऊन विठ्ठल चरणी नतमस्तक झाले. यावेळी विठ्ठलाची पूजा आणि महाआरती त्यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी ते बोलत होते. पंढरपूर असणारा सावंतवाडीत तुम्ही आलाय आणि विठ्ठलाचरणी लीन झालाय. काय मागणं केलं या निमित्तानं विठ्ठलाकडे? एक गोष्ट अशी आहे की खरं मी सकाळी पंढरपुरामध्ये होतो. विठोबाची महापूजा बघण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्याच्यानंतर मी कोल्हापूरमध्ये जी प्रति पंढरपूर आहे तिथं गेलो आणि नंतर माझ्या जन्मगावी तिथं आलेलो आहे विठोबाच्या दर्शनासाठी. आणि विठोबा नेहमी न मागताच सगळं देत असतो, परंतु खूप सेवा ही सावंतवाडीच्या जनतेची घडावी आणि नंतर सुखी व्हावी अशी मनोमन प्रार्थना मी केलेली आहे. खरं सांगायचं तर त्यांच्या कृपेने सगळी कामंसुद्धा आता व्हायला सुरुवात झालेली आहे. पूजा बघितली, महापूजा, तर त्याच्यामध्ये दर्शनामध्ये अजिबात खंड पडला नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडलं आहे की मुख्यमंत्री इथं विठुरायाची पूजा करताय पण दर्शनसुद्धा अखंडपणे चालू आहे. वारकऱ्यांची काळजी घेणारं हे सरकार आहे. त्याच्यामुळे या सरकारकडून सेवा ही महाराष्ट्राच्या जनतेची घडावी अशी प्रार्थना मी केली. भाई, आज एक सावंतवाडीसाठी एक चांगली गोष्ट झाली आहे. गेली 5 वर्ष जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा जो विषय होता, आज तुम्ही तुमच्या पेजवरनं जाहीर केला आहे की जागेचा प्रश्न मिटला आणि हॉस्पिटल होणार आहे. आजच्या चांगल्या दिवशी एक चांगली बातमी मिळते. काय सांगाल? मी आत्ताच आपल्याला सांगितलं की देवाची एवढी कृपा आहे, विठोबाची एवढी कृपा आहे की सगळी कामं व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आपला कबुलातदार गावकर हा जो रेटाळलेला प्रश्नसुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये निश्चित सुटेल अशी मला सांगितलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.